हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण आरूज किचनमध्ये गणपती बाप्पांचे आवडीचे असे मोदक बनवणार आहोत। आता चॉकलेट मोदक जर आपण बाजारामध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला ते खूप महाग पडतात, पण आज आपण इथे फक्त 10 रुपयाच्या ओरिओ बिस्किट पासून चॉकलेट मोदक बनवणार आहोत आणि तेही न गॅस वापरता आणि खूप कमी साहित्यात आणि कमी वेळेत हे मोदक आपले तयार होणार आहेत। चला तर मग कसे बनवायचे ते आपण बघून घेऊयात। तर तुम्ही बघू शकता 10 रुपये वाला ओरिओ बिस्किट इथे मी घेतलेला आहे। आता मला जास्त क्वांटिटी मध्ये बनवायचं आहे, त्यामुळे इथे मी 5 बिस्किट घेतलेले आहे। तुम्हाला जेवढे बनवायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही बिस्किट पुडे घेऊ शकता। आता आपण हे एका बाउल मध्ये बिस्किट फोडून घेऊयात। आता बिस्किटचे पुडे मी इथे एका बाउल मध्ये फोडून घेतलेले आहेत। आता याची आपल्याला क्रीम वेगळी करायची आहे आणि बिस्किट वेगळी करायची आहे। तुम्ही बघू शकता चाकूच्या साहाय्याने मी याची क्रीम वेगळी करून घेतलेली आहे आणि क्रीम एका बाउल मध्ये आणि बिस्किट एका बाउल मध्ये करून घेतलेली आहे। आता ही क्रीम आपण साइडला ठेवून देऊया आणि जी बिस्किट आहे त्याची आपण मिक्सरच्या बाउल मध्ये टाकूया आणि त्याची बारीक अशी पावडर करून घेऊया। आता तुम्ही बघू शकता पावडर इथे आपण करून घेतलेली आहे। आता आपण ही एका बाउल मध्ये काढून घेऊया। बिस्किटाची जी पावडर बारीक करून घेतलेली आहे ती मी एका बाउल मध्ये काढून घेतलेली आहे। आता त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून हे मळून घ्यायचं आहे। ज्याप्रमाणे आपण चपाती करण्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने या आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता अगदी थोड्याशा दुधाचा वापर करून इथे आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे। आता हे एकदम सॉफ्ट झालेलं आहे। आता आपण हे बाजूला ठेवूया आणि जी आपण बिस्किटाची क्रीम काढून ठेवलेली होती तो बाउल घेऊया। त्यामध्ये आता आपण काही ड्रायफ्रुट्स टाकून घेऊया, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता। आता मी यामध्ये बारीक चिरून घेतलेले बदाम घालत आहे, बारीक चिरून घेतलेले काजू घालूया आणि काही इथे पिस्ताचे काप घेतलेले आहेत। आता यामध्ये छान फ्लेवर येण्यासाठी वेलची पावडर टाकून घेऊयात। आता यामध्ये आपण अर्धी वाटी एवढे खोबऱ्याचा किस घालून घेऊया। आता यामध्ये मी छान दिसायला हवा म्हणून थोडासा येलो कलर घालत आहे, तर चिमूटभर आपण येलो कलर यामध्ये टाकूयात आणि हे आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये बिस्किटाची क्रीम आहे, त्यामध्ये साखर आहे, त्यामुळे साखर घालायची यामध्ये काहीच गरज नाही आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता कलर याचा मस्त दिसत आहे। आता आपण मोदक तयार करून घेऊयात। आता जे दोनही मिश्रण आपण बनवलेले आहेत ते घेऊयात आणि त्यापासून आपण मोदक बनवूयात। आता मोदक बनवण्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात। तूप नाही लावले तरी हे मोदक छान निघतात, पण आपण थोडेसे तूप लावून घ्यायचे आहे। आता आपण सगळ्यात अगोदर जे चॉकलेटचं मिश्रण बनवलेलं आहे ते आपण या साच्यामध्ये टाकून घेऊयात आणि अंगठ्याच्या साहाय्याने मध्ये गोल असं पसरवून घेऊयात। मध्ये आपल्याला जागा ठेवायची आहे। ज्या आपण खोबऱ्याचं क्रीमचं स्टफिंग बनवलेलं आहे ते आपल्याला मध्ये टाकायचं आहे। ते आता आपण मध्ये टाकूयात। आता ते आपण टाकलेलं आहे तेही आपण बोटाने व्यवस्थित प्रेस करूयात, म्हणजे हे मध्येपर्यंत हे मिश्रण जाईल। आता आपण वरतून थोडेसे चॉकलेटचे मिश्रण लावूयात आणि व्यवस्थित असं प्रेस करून घेऊयात। आता हा साचा आपण खोलून बघूयात आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मोदक आपला तयार झालेला आहे। याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले मोदक तयार करून घेऊयात। किती कमी वेळेत कमी साहित्यात आणि न गॅस वापरता हे मोदक आपण तयार करून घेतलेले आहेत। ही मोदकाची रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा आणि आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर अशाच नवीन रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।